वाखरी पालखी सोहळा खोळंबलेला आहे. पंढरपूरपर्यंत चालणाऱ्यांची संख्या वाढवून देण्याची मागणी या पालख्यांनी केलेली आहे. पालखी सोहळा प्रमुखाचा प्रशासनाला नवीन प्रस्ताव देण्यात आलेला आहे. 2 ऐवजी 10 जणांना पादुका घेऊन पायी चालू द्या अशी नवीन मागणी करण्यात आली आहे. सुरुवातीला सर्वांना पायी चालत जाण्याची परवानगी द्या अशी आग्रही मागणी करण्यात आली होती. जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्तावाची माहितीही देण्यात आली. जिल्हाधिकारी आता या संपूर्ण मागणीकडे लक्ष देऊन काय निर्णय घेणार याकडे पालखी प्रमुखांचं लक्ष लागलंय. की खरं तर गेल्या 20-25 दिवसापूर्वी दिंडी सोहळा प्रमुख आणि शासनाचे प्रतिनिधी यांची बैठक झाली. म्हणजे त्यामध्ये त्यांनी तोडगा ठरला होता की साधारणतः त्या तोडग्याप्रमाणे आज त्यांची चर्चा इथं एस पी मॅडम असतील किंवा आमचे पोलीस दलातले अधिकारी असतील किंवा आमचे एअर मसूलचे अधिकारी त्यांची चर्चा चालू आहे. तो निर्णय ताबडतोब त्यामध्ये तोडगा निघेल. तुम्ही अधिकाऱ्यांना चर्चांना एकत्रित विश्वासात घेऊन प्रमाणे शासनाच्या ह्यांना पण अडचण आली नाही पाहिजे त्यांना एकत्रित घेऊन तोडगा काढा अशा प्रकारच्या मी सूचना त्यांना दिलेल्या आहेत. आई भवानीचा गजर म्हणजे चिखलणी करताना ट्रॅक्टरचं इंजिन उलटल्यानं चालकाचा जागीच मृत्यू झालाय. भंडारा जिल्ह्यात घडलेल्या या अपघातात संदीप डोरेंचा मृत्यू झालाय. संदीप ट्रॅक्टरनं चिखलणीचं काम करत होता तेव्हा शेतातल्या खोल चिखलात ट्रॅक्टरचं इंजिन फसलं. यावेळी संदीपनं ट्रॅक्टर इंजिनच्या मागच्या चाकात लाकडी खांब टाकून फसलेला ट्रॅक्टर काढण्याचा प्रयत्न केला पण ट्रॅक्टरवरचं नियंत्रण सुटल्यानं इंजिन उलटलं. त्याखाली दबून संदीपचा मृत्यू झाला. मुलुंडच्या अंबिकानगर परिसरात असलेल्या फारस सोसायटीची संरक्षक भिंत नाल्यामध्ये कोसळली आणि नाल्याचं सगळं पाणी सोसायटीच्या आवारात शिरलं. तळमजल्यावरच्या नागरिकांच्या घरात पाणी शिरलं त्यामुळे घरातल्या सामानाचं मोठं नुकसान झालं. माथेरान घाट रस्त्यावर कोसळलेली दरड दूर करण्यात यश आलं आहे त्यामुळे या रस्त्यावरील वाहतूक पुन्हा सुरू झाली आहे. नेरळ माथेरान रस्त्यावरील 3रा वळणावरची ही दुर्घटना आहे त्यामुळे माथेरानकडे जाणारी वाहतूक काही काळ पूर्णपणे ठप्प झाली होती. यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही पण वारंवार तक्रारी करूनही बांधकाम विभाग दुर्लक्ष करत असल्यामुळे अशा घटना घडत असल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या आंबा घाटात दरड कोसळली त्यामुळे वाहतुकीवर परिणाम झालाय. सध्या दरड हटवण्याचं काम सुरू आहे त्यामुळे वाहतूक सुरू होण्यासाठी आणखी काही कालावधी लागू शकतो. ठाण्यातील घोडबंदर परिसरातल्या मानपाडा मुल्ला भागात असलेल्या कॉस्मॉस इमारतीची संरक्षक भिंत कोसळली. या दुर्घटनेत 5 चारचाकी आणि 5 दुचाकींचं नुकसान झालं. घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन अग्निशमन दलासह 1 JCB दाखल झाला होता. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. मध्य प्रदेश आणि विदर्भात मुसळधार पाऊस झाल्यामुळे हातनूर धरणाचे 6 दरवाजे उघडण्यात आले. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पुन्हा पाण्याची आवक वाढली आहे त्यामुळे हातनूर धरणाचे 6 दरवाजे पूर्णपणे उघडण्यात आले. सध्या 10,347 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे त्यामुळे तापीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. ठाणे जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या 12वी धरण क्षेत्रात गेल्या 24 तासात 78.50 mm पावसाची नोंद झाली आहे. आतापर्यंत 12वी धरण क्षेत्रात 36.93% पाऊस झाला आहे. 12वी धरणाचा पाणी साठा 43.82% इतका आहे. धरण क्षेत्रात आतापर्यंत 1,029.67 mm पाऊस झाला आहे. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे 24 तास.